नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आपले आदरणीय पालकमंत्री महोदय नितेशजी राणे साहेब, दीपक भाई, निलेशजी राणे साहेब, आपले या भागाचे लोकप्रिय आमदार दत्ताजी सामंत साहेब, प्रभाकर सावंत साहेब, जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी, जठार साहेब, संजू परब व उपस्थित सर्वच पदाधिकारी, मान्यवर व आपण सर्व बंधू भगिनी, जिल्हा परिषद पंचायत समिती या प्रचाराच्या निमित्ताने आपण आज सभेसाठी एकत्रित आलोय. या सभेसाठी आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत. आपण त्या सर्वांचीच उत्सुकतेने वाट पाहतोय. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण आतुर होतो. जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर या उत्सवाची, या सणाची आमच्यासोबत तुम्हालाही निश्चित आतुरता होती. आत्ताच निवडणूक झालेली, लोकसभेची निवडणूक झाली, आमदार आपले या सगळ्याचे विधानसभेची निवडणूक झाली, त्यानंतर आत्ता होऊ घातलेली जिल्हा परिषद, खरोखर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्या भागामध्ये आमरड मतदारसंघामध्ये काम करत असताना खूप सहज आणि सुलभ वाटत आहे. हे फक्त या व्यासपीठावर असलेल्या मान्यवर आमदार साहेब, खासदार साहेब व या भागाचे पालकमंत्री व या भागाचे आमदार आपले निलेशजी राणे साहेब यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आम्ही ज्या ज्या भागात जात आहोत, ज्या ज्या भागात मतदारांपर्यंत पोहोचत आहोत, त्या भागात आम्ही पोहोचण्या अगोदर या आमच्या नेते मंडळींनी विकास कामांच्या माध्यमातून प्रत्येक वाडी वस्त्यांवर आपला कामाचा ठसा उमटवला आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी आम्हाला मतदारांपर्यंत जाताना कुठल्याही आश्वासन देण्याची आवश्यकता वाटत नाही. आम्ही केलेले काम, आमच्या साहेबांनी केलेलं काम, महायुतीच्या नेते मंडळींनी केलेल्या कामाच्या स्वरूपात आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत आणि लोकांचा जास्तीत जास्त असा भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. ही मी जिल्हा परिषद आमरड मतदारसंघाची मांडणी न सांगता मला असं वाटतं आमचे महायुतीचे जे जे जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार असतील या सगळ्यांनाच हा माझ्यासारखा अनुभव येत असेल. महायुतीच्या माध्यमातून आपलं सरकार प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत पोचलंय याची सुद्धा आम्हाला वारंवार जाणीव होत असते. गेल्या प्रत्येक घरात गेल्यानंतर अगदी सकाळी अंथरुणातून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं महायुती सरकार आमच्या सर्वांच्या पाठीशी कसं आहे हे आम्हाला सांगावं लागत नाही. प्रत्येक जण आवर्जून आणि आपुलकीने सांगतात, गो चढवाई हे आम्ही तुझ्या बरोबरच असो. अगदी अंथरुणातून उठल्यावर चूल फुंकण्यापासून रात्री झोपेपर्यंत, बाळ जन्माला आल्यापासून सरणावर जाईपर्यंत जर जे सरकार आपला विचार करून आपल्यासाठी जर वागत असेल, असं हे आपलं आपुलकीचं सरकार, ज्या सरकारच्या माध्यमातून मी स्वतःला खूप समाधानी, सुखी आणि आनंदी समजेन आणि परमेश्वराचे आभार मानेन की अशा या महायुती सरकारामधून मला या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळाली. काही वर्षांपूर्वी जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम केलेलं असताना अशीच संधी होती. आपले नारायणरावजी राणे साहेब पालकमंत्री होते, आपले निलेशजी खासदार होते. त्यावेळी काम करताना एक उत्साह होता, एक हुरूप होता आणि त्यावेळी ती कारकीर्द पूर्णपणे यशस्वी करता आली ही फक्त आदरणीय राणे साहेबांमुळेच. त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच. आजपर्यंत इथला प्रवास झाला हा यांच्या आशीर्वादाने झाला. पक्षशिस्त काय असेल किंवा नेतृत्व काय असेल हे त्यांच्याकडून शिकता आलं. नेतृत्व, कर्तृत्व कसं असावं, समाजात राजकारणापलीकडे समाजकारण कसं करावं, लोकांमध्ये मिळून मिसळून कसं राहावं, लोकसंग्रह कसा वाढवावा आणि आपली पक्ष लोकांपर्यंत कसा न्यावा, त्याची ध्येयधोरणं कशी आपल्या गावागावात कशी पोचवावी, याचं उत्तम उदाहरण आणि उत्तम शिकवण आम्हाला या सर्व नेते मंडळींकडून मिळत असते. आता तर आपल्या ह्या सगळ्या महिला भगिनी या लाडक्या भावाची जी आतुरतेने वाट बघतायत, त्या लाडक्या भावाने तुम्हा सर्व बहिणींसोबत आम्हा सर्वांवरही तेवढेच उपकार केलेले आहेत की लाडकी बहीण ही योजना घराघरापर्यंत पोहोचली. अशा असंख्य योजना आपण सांगू शकतो. या ठिकाणी भाषण करायला गेलं तर 1 तास सुद्धा कमी पडेल. बरेच जणांची भाषणं आहेत, पण साहेब प्रचार करत असताना खरोखर
प्रत्येक गावागावातून आलेला उत्स्फूर्त प्रतिसाद, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्ष आपली महायुती यांच्या माध्यमातून सर्व आपल्या पाठीशी उभी आहेत, ही एक समाधानाची बाब आहे. आणि या सर्वांच्या विश्वासावर मला असं वाटतं जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर आपला महायुतीचाच झेंडा फडकेल. इथे बसलेल्या सर्व बहिणी जशा महायुतीच्या पाठीशी आहेत, जशा एक आपल्या लाडक्या भावाच्या पाठीशी आहेत, तशा आम्हा सर्वांच्या पाठीशी सुद्धा आपण राहाल. जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार आपल्या आशीर्वादाची या ठिकाणी अपेक्षा करतायत. आम्ही या व्यासपीठावरून मी सांगू इच्छिते की आमरड जिल्हा परिषद मतदारसंघातून मी निवडणूक लढवते. माझे सर्व सहकारी आपापल्या भागातनं निवडणूक लढवत आहेत. या व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवर व आता ज्यांची उपस्थिती होणार आहे असे आपले उपमुख्यमंत्री महोदय, या सर्वांच्या साक्षीने, या सर्वांच्या आशीर्वादाने मी माझ्या मतदारांपर्यंत एक संदेश पोहोचू इच्छिते की गेली 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. प्रत्येक उमेदवाराला सगळ्या जनतेतून सांगणं येत आहे, प्रत्येकाची मागणी आहे की आम्हाला रस्ते, वीज, पाणी यासारख्या मूलभूत गरजांपासून, मूलभूत घटकांपासून कुठेतरी 10 वर्ष वंचित राहावं लागलंय. आणि आता ती वेळ आली आहे. तुमच्यावर आमचा विश्वास आहे म्हणून आम्ही बदल घडवलाय. आम्ही लोकसभेत आमचे उमेदवार पाठवलेत, आदरणीय ज्येष्ठ नारायणरावजी राणे साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंतची शृंखला चालली आहे. विधानसभेत आम्ही आमचे आमदार पाठवलेत, आपले पालकमंत्री जोडीला आहेत. असा दुग्ध शर्करा योग तुम्हा सर्व सुज्ञ मतदारांमुळे हा मिळाला आहे. आणि तुमचे आशीर्वाद आता आम्हा सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांसाठी अत्यंत गरजेचे आहेत. कारण आम्हाला कुठचंही आश्वासन न देता शाश्वत काम करण्याची एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या संधीचा आम्ही योग्य असा वापर आपण सर्वांपर्यंत पोहोचून विकास कामांच्या माध्यमातून दिलेला शब्द पूर्ण करू, एवढी या ठिकाणाहून मी आपल्याला ग्वाही देते. जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर आपल्या आशीर्वादाने सत्ता आपलीच महायुतीची असेल एवढं या ठिकाणून सांगते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.